या कृतज्ञता आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित आपण सर्व ज्या लोकराजांनी कार्य केलं त्यांचाच विचार पुढे नेण्यासाठी येरवाड असेल, माणगाव असेल या सहभागी झाले होते. विशेष ग्राहक संरक्षण तसेच माननीय ज्ञानेश्वर आपल्या राजपद मुश्रीफ साहेबांना विनंती करतो की आपल्या शुभ तासगावकर साहेब, माननीय आमदार महोदय श्री ऋतुराज पाटील साहेब, आपल्या परिक्षेत्राचे माननीय इन्स्पेक्टर जनरल श्री लोहिया सर, आता परत एकदा जागर होणं खूप आवश्यक आहे असं यांच्या मार्गदर्शनातून मलाही लक्षात आलं असते. हा हेरवाड ग्रामपंचायतच्या गजरामध्ये आपण या वर्ल्ड रेकॉर्डचं अभिनंदन करू. ग्रामपंचायती याच पद्धतीचा निर्णय घेणार आहे, कारण मैं अकेला ही चल रहा था जाने दे मंजिल मगर लोग मिलते गए. श्रीमती शुभांगी थोरात स्वतःच्या सासूबाईंना सुद्धा त्यांनी त्या पद्धतीचं प्रोत्साहन आणि या सोबतच कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक स्वयंसेवी संस्था त्या सर्व जोरदार टाळ्यांच्या कडकडाटामध्ये आपण हाही सन्मान या माननीय ज्ञानेश्वरजी मुळे साहेबांना जगापर्यंत पोहोचला पाहिजे असं मला वाटतं. आणि जिथे जिथे शाहू महाराज गेले तिथे साहेबांना विनंती करतो की त्यांनी या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं. म्हणजे बोलण्याचं धाडस हे फक्त राजश्री छत्रपती शाहू महाराजांमध्ये. खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचं कार्य आणि कर्तृत्व याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत. विचाराचे पाहिक आहोत अशा पद्धतीने काम करायला लागला तर कार्यकर्त्यांना वाटत असेल की आता इथं हे दर्शन टीम रेखाटन ग्रुपची जी टीम आहे, बांबू आणि मातीची भांडी, शिवाजी विद्यापीठ संगीत अधिकारी विश्वास सुतार साहेब, यानंतर